Hello students, welcome to the Sapna's Homeschool YouTube channel and today we are going to solve 1.2 game 4 scenes out of the hat. आता हा गेम खूप इंटरेस्टिंग आहे आणि त्याचबरोबर आपल्याला खूप प्रकारचे सीन्स इथे राईट करायचे आहेत. आता इथे तुम्हाला तारा दिसते आणि पॅडी दिसतोय. ओके, सो आता हा तारा पॅडी काय करतायत तर ते डायलॉग बोलतायत. सो आता कम्युनिकेशन चालू आहे. इट्स सो क्राउडेड अराउंड हिअर. ती म्हणते किती गोंधळ गडबड आहे इथे. आणि तो काय म्हणतोय व्हॉट अ परफेक्ट जॉगिंग ट्रॅक. आणि हा काय म्हणतोय त्यांचं डॉगी लेट्स मी गो, मला इथून जाऊ दे. एकूण असं संभाषण तिथे चालू आहे. आता तुम्हाला त्यांनी काय सांगितलं, राईट द फॉलोइंग टायटल्स ऑफ डिफरंट सीन्स ऑन स्लिप्स ऑफ पेपर. म्हणजे तुम्ही हे सगळे टायटल वेगळ्या पेपरवर लिहायचे. फोल्ड द स्लिप्स अँड पुट देम इन अन अपटर्न हॅट. म्हणजे तुम्ही काय करायचंय, हे सगळे सीन कागदांवर लिहायचे, ते एका टोपीमध्ये घडी करून टाकायचे आणि ती टोपी अशी उलटी ठेवायची फ्रॉम पेअर्स आणि ह्या जोड्या करायच्यात. ड्रॉ लॉट्स. इच पेअर शुड इनॅक्ट द सीन रिटन ऑन देअर स्लिप. इच स्पीकर शुड गेट अ चान्स टू स्पीक ॲटलिस्ट 2-3 टाइम्स. म्हणजे इथे तुम्ही काय करायचंय, सीन्स लिहायचे, त्याच्या चिठ्ठ्या करायच्या, टोपीमध्ये टाकायच्या, टोपी उलटी करून ठेवायची आणि इथे ज्याला कोणाला ती चिठ्ठी मिळेल त्याने त्याचा सीन इनॅक्ट करायचंय. म्हणजे तो दृश्य सादर करायचंय आणि किमान 2-3 ओळी तरी बोलायच्या, असं त्यांची अपेक्षा. हा गेम आहे. आता इथे भरपूर सीन दिलेले आहेत. जर तुम्हाला वर्गात सादर करायचं असेल तर मी प्रत्येक सीन तुमच्यासाठी इथे लिहून दिलेला आहे. पटापट लिहून घ्या वयांमध्ये. आस्किंग अ फ्रेंड टू हिज पोस्टल ऍड्रेस. म्हणजे एखाद्या मित्राला जर पोस्टल ऍड्रेस विचारायचा, त्याचा कसा विचारणार. जयेश, हाय रामा. रामा, हाय जयेश. जयेश म्हणतोय रामा, आय वॉन्ट टू सेंड यू गिफ्ट, सो कॅन यू प्लीज गिव्ह मी युअर ऍड्रेस. मला तुला गिफ्ट पाठवायचं, मला ऍड्रेस दे. रामा, ओ शुअर, टेक इट. जयेश, थँक्यू डिअर फ्रेंड. रामा, डोंट से थँक्स. सो असं आहे डायलॉग. सेकंड सीन आहे आस्किंग अ फ्रेंड फॉर हिज टेलिफोन नंबर. म्हणजे आपण मित्राला त्याचा नंबर विचारणार आहे. कसं बोलायचं. आन्सर. जय, हॅलो, आय एम आमिर. जय म्हणतोय आय एम न्यू इन दिस स्कूल, सो कॅन यू हेल्प मी. आमिर बोलतो येस, वाय नॉट, सर्टनली आय विल हेल्प यू. जय म्हणतोय कॅन यू गिव्ह मी युअर नंबर, आय कॅन कॉल यू अँड आस्क यू अबाउट स्कूल. आमिर म्हणतोय राईट डाऊन द नंबर प्लीज. जय म्हणतोय थँक्स. आता तिसरा सीन आहे टॉकिंग टू अ फ्रेंड ओनली इन एक्सक्लेमेशन्स वाईल यू आर वॉकिंग अराउंड इन अ गार्डन. आता एक्सक्लेमेशन म्हणजे काय. एक्सक्लेमेशनचा अर्थ मराठी आहे विस्मयादी बोधक. ज्याला आपण एक्सक्लेमेशन मार्क देतो, ज्याला आपण उद्गारवाचक चिन्ह वापरतो, त्याचा वापर कधी करतो आपण. म्हणजे सीन असा आहे की तुम्ही गार्डनमध्ये फिरताय आणि फक्त उद्गारवाचक चिन्ह वापरून इथे डायलॉग राईट करायचा आहे. आन्सर आहे यूज अन एक्सक्लेमेशन पॉइंट टू शो इमोशन, एम्फसिस ऑर सरप्राईज. म्हणजे तुम्ही कधी वापरणार हे चिन्ह, जेव्हा तुम्हाला काहीतरी भावना दाखवायची आहे, तुम्ही कशावर तरी जोर देताय किंवा तुम्ही आश्चर्य व्यक्त करताय. आता डायलॉग लिहा. राणी म्हणते हाऊ बिग युअर गार्डन इज. शशी म्हणतोय हॅव यू सीन आवर ब्युटिफुल फ्लावर्स. राणी म्हणते वाव, दिस लोटस इज अमेझिंग. शशी म्हणतोय लेट मी शो यू द पॉन्ड. राणी म्हणते युअर फ्लावर्स आर रिअली ब्युटिफुल. आता पुढचं सीन इथे सुरू होत आहेत. आता इथे आपण बघतोय की इथे मिया बोलती याच्याबरोबर कम ओव्हर टू आवर प्लेस फॉर माय बर्थडे पार्टी. ते मिया म्हणते डू वी हॅव टू गिव्ह प्रेझेंट्स. तर अशा प्रकारे तुम्हाला संभाषण करायचंय. पुढे इन्व्हाइटिंग अ फ्रेंड टू युअर बर्थडे पार्टी. बर्थडे पार्टीला बोलवायचंय तुमच्या फ्रेंडला. तर डायलॉग बघा. सारा, हाय टीनू, आर यू फ्री ऑन फ्रायडे. टीनू म्हणते व्हॉट्सअप, काय आहे. सारा, आय हॅव अ बर्थडे पार्टी ॲट माय होम, प्लीज कम टू जॉईन द पार्टी. टीनू, आय विल कम देअर अँड विल हॅव ग्रेट फन टुगेदर. आस्किंग अ फ्रेंड टू लेंड यू हर नोटबुक. तुम्ही तुमच्या मित्राला वही मागताय, तर कसं बोलाल. अनु, हाय तनू, वेअर आर यू येस्टरडे. तनू म्हणते आय वॉज सिक सो आय वॉज अनेबल टू कम. कॅन यू गिव्ह मी युअर नोटबुक. अनु म्हणते विच सब्जेक्ट नोटबुक यू वॉन्ट. तनू, आय वॉन्ट इंग्लिश नोटबुक फॉर स्टडी. अनु, take it and return it tomorrow. Tanu, thank you. Saying sorry to someone for introducing on his her foot. आता इथे काय होतं, ट्रॉडिंग आहे. म्हणजे कोणीतरी पायावर पाय दिलाय कचकन आणि मग त्याच्याबद्दल सॉरी बोलायचे, तर तो डायलॉग राईट करतोय आपण. इथे नावं नाही टाकली. तुम्हाला हवं तुम्ही तुमची नावं टाकू शकता. ए, व्हॉट आर यू डुईंग. बी, एक्स्ट्रीमली सॉरी डिअर फॉर ट्रॉडिंग यू. ए, इट इज हर्टिंग मी. बी, henceforth आय विल टेक केअर ऑफ इट. ऑफरिंग अ ग्लास ऑफ वॉटर टू अ गेस्ट. तुम्ही पाहुण्यांना ग्लास पाणी देणार, पण कसं पाणी विचारणार. मी म्हणजे स्वतः. हॅलो मॅम, हाऊ कॅन आय हेल्प यू. गेस्ट म्हणतात आय एम कमिंग टू मीट युअर मदर. मी, बी सीटेड, आय एम कॉलिंग माय मदर. गेस्ट, आय विल वेट फॉर हर. मी, वुड यू लाईक टू हॅव अ ग्लास ऑफ वॉटर.
गेस्ट येस शुअर थँक्यू. आस्किंग युअर टीचर परमिशन टू एंटर लीव्ह द क्लास म्हणजे तुम्ही एकतर शिक्षकांना विचारता आत येऊ का किंवा जाऊ का. आपण स्टुडंट म्हणतात एक्सक्यूज मी मॅम. कधी शिक्षकांना विचारताना डायरेक्ट ओ मॅडम असं नाही म्हणायचं. एक्सक्यूज मी मॅम. टीचर म्हणतात येस प्लीज. स्टुडंट मे आय कम इन. टीचर म्हणतात कम इन. आन्सरिंग द फोन. आता तुम्ही फोनला आन्सर करताय. हा कसं आन्सर करणार फोनला. हॅलो हु इज स्पीकिंग. बी माय नेम इज मिस्टर आपटे. आय वुड लाईक टू टॉक टू युअर फादर. A. My father is not at home. Can you give me your message? B. Tell him to call me on my number and it is urgent. A. Yes sir. Thanking your neighbor for giving you sweets. तुमचे शेजारी तुम्हाला खायला देतच असतील हो की नाही. तर त्यांनी शेजाऱ्यांनी खायला दिलंय तर त्याच्याबद्दल आभार व्यक्त करायचे. ते डायलॉग राईट करायचंय. पण तुम्हाला कोणतं स्वीट आवडतं मला कमेंट करून सांगाल का. मला गुलाबजाम खूप आवडतात. तुम्हाला कोणतं स्वीट आवडतं. आता इथे डायलॉग राईट करूयात. हा ए आणि बी असं स्वरूपात लिहिलं. तुम्हाला हवं तुम्ही नाव लिहा. ए थँक्यू आंटी फॉर गिव्हिंग मी सच अ नाईस टेस्टी स्वीट्स. बी व्हेरी गुड दॅट यू लाईक इट. इफ यू वॉन्ट मोर प्लीज लेट मी नो. ए नो थँक्स दिस मच इज इनफ फॉर मी. इंटरप्ट युअर फ्रेंड ट्वाइस वाईल ही और शी इज टेलिंग यू समथिंग. आपल्याला सवय असते ना दुसरा बोलताना एक गपरे थांब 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 माझा ऐक जरा. तर असंच इंटरप्शन म्हणजे व्यत्यय आणतोय मित्राच्या बोलण्यामध्ये दोनदा. आता आपण बोलतोय ए म्हणतोय आय हॅव समथिंग तर थांबवलंय. बी म्हणतोय वेट लिसन टू मी माझं ऐक पहिलं. वी आर गोइंग फॉर अ ट्रिप टू गोवा. अरे आम्ही गोव्याला चाललोय. परत ए म्हणतो आय वॉन्ट टू. बी म्हणतो स्टॉप यार आय बॉट अ न्यू पेन टुडे. बघ मी नवीन पेन आणला. तर ए म्हणतो आय डोंट वॉन्ट टू टॉक टू यू. यू आर कंटिन्युअसली इंटरप्टिंग मी वाईल टॉकिंग. म्हणतो मला नाही तुझ्याशी बोलायचं सारखं मध्ये मध्ये बोलतोय. आता पुढचा डायलॉग आपण घेऊयात. आस्किंग युअर टीचर अबाउट द मिनिंग ऑफ प्रोनाउन्सिएशन ऑफ द वर्ड. आता शिक्षकांना एखाद्या शब्दाचा अर्थ विचारायचा उच्चार विचारायचा कसं बोलाल. आन्सर एक्सक्यूज मी मॅम. टीचर म्हणतात येस व्हॉट डू यू वॉन्ट. कुड यू प्लीज एक्सप्लेन द मिनिंग ऑफ हॉरिझॉन word in Marathi. Teacher in Marathi it means क्षितिज. Thank you. Asking your teacher to explain something to you again. आन्सर आहे. आता आपण टीचरला परत काहीतरी विचारायचं असतं ना आपल्याला तर आपण कसं विचारणार. आन्सर ए पार्डन मिस. टीचर येस. ए सॉरी मिस बट आय डिडंट गेट द लास्ट वर्ड. कॅन यू प्लीज एक्सप्लेन इट अगेन. टीचर ओके लिसन इट केअरफुली. लक्ष देऊन ऐक. ए थँक्यू. थँक्यू स्टुडंट्स. आपण एकूण एक सीन इथे एक्सप्लेन केलाय. तुम्हाला आता हा इनॅक्ट करायचा आहे. ट्रायआउट करा. आणि तुम्हाला हे सीन सगळे कसे वाटले. तुम्हाला डायलॉग रायटिंग आवडलं का माझं लिहिलेलं. आवडलं असेल तर मला कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची आतुरतेने वाट बघत असते. आणि हो तुम्ही जर नवीन असाल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ मित्रमैत्रिणींना शेअर करा. त्यांनाही फायदा होऊ द्या. आणि खरंच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा झालाय का नाही मला कमेंट करून सांगाल ना. ओके सो भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय.